राज्यात काल एकाच दिवसात 8 ओमायक्रॉन कोरोना रुग्णांचं निदान झालं. यातील 7 रुग्ण हे एकट्या मुंबईतील असून 1 रुग्ण वसई विरारमधील असल्यानं मुंबईकरांचं टेन्शन वाढलंय. विशेष म्हणजे कोणताही आंतरराष्ट्रीय प्रवास करून आलेले नसताना त्यांना ओमायक्रॉन कोरोनाची लागण झाली आहे. कोरोना आता समाजात पसरत असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. 8 रुग्णांपैकी 7 रुग्णांचं लसीकरण पूर्ण झालेलं आहे. 1 रुग्णाचं लसीकरण झालेलं नाही. 7 रुग्णांना लसीकरणानंतरही ओमायक्रॉन कोरोनाची बाधा झाली असली तर त्यांच्यामध्ये गंभीर लक्षणं आढळलेली नाहीत हे विशेष. कोरोनाचा नवा व्हेरियंट ओमायक्रॉनला रोखण्यासाठी केंद्र सरकारनं आता कंबर कसली आहे. यापुढे हाय रिस्कमधील देशातून येणाऱ्या प्रवाशांना विमानतळावर आरटीपीसीआर टेस्टसाठी आगाऊ नोंदणी करावी लागणार आहे. ओमायक्रॉन कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाची अंमलबजावणी 20 डिसेंबरपासून होणार आहे. पहिल्या टप्प्यात दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई, बंगळुरू आणि हैदराबाद विमानतळावर उतरणाऱ्या प्रवाशांसाठी हा नियम लागू केला जाईल. भोरच्या सह्याद्री सर्च अँड रेस्क्यू फोर्सनं कोरोना काळात सेवा बजावलेल्या सर्व प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आलेले आमदार संग्राम थोपटेंनाही क्रिकेट खेळण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी मनसोक्त क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. मुंबईत साथीच्या आजारांची रुग्णसंख्या आटोक्यात येत नसल्यानं मुंबई महापालिकेचं टेन्शन कायम आहे. मलेरिया गॅस्ट्रोची रुग्णसंख्या कायम असल्याचं समोर आलंय. या डेंग्यूची रुग्णसंख्या मात्र कमी झाली आहे. साथीचे आजार आणि डासांपासून होणारे आजार रोखण्यासाठी स्वच्छता राखण्याचं आवाहन महानगरपालिकेनं मुंबईकरांना केलंय. ओमायक्रॉन हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आतापर्यंतच्या सर्वात वेगानं पसरणारा असल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेनं दिली आहे. 77 देशांमध्ये ओमायक्रॉननं शिरकाव केला असून भारतात ओमायक्रॉनचे 50 अधिक रुग्ण आता आढळलेत. कोरोनाचा नायनाट करण्यासाठी सर्व देशांमध्ये लसींचं एकसमान वाटप करणं गरजेचं असल्याचं मत WHO मांडलं. धुळ्यात परदेशातून आलेल्या एका महिला डॉक्टरला कोरोनाची लागण झाली आहे. तिची प्रकृती सध्या स्थिर आहे. विदेशातून आल्यावरती तिचा कोरोनाचा रिपोर्ट निगेटिव्ह आला होता. मात्र काही दिवसांनंतर तिला कोरोनाची लक्षणं जाणवू लागली. त्यानंतर पुन्हा तपासणी केल्यावर तिला कोरोना झाल्याचं उघड झालं. दरम्यान तिचे नमुने ओमायक्रॉन कोरोना व्हेरियंटच्या तपासणीसाठी पुण्याला पाठवण्यात आलेत. धुळे जिल्ह्यात आतापर्यंत विदेशातून आलेल्या 139 नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे. आरोग्य भरती परीक्षेचा गट क आणि ड परीक्षेचा पेपर सेट करणाऱ्या समितीतील सहसंचालक महेश बोटले यानं आपल्या शिपायाच्या माध्यमातून हा पेपर बाहेर काढला. पुढे लातूरचा आरोग्य विभागाचा CEO प्रशांत बडगिरे याने हा पेपर क्लासवाल्यांना पुरवण्यासाठी टेलिग्राम या ॲपचा आधार घेतल्याचं पोलीस तपासात आता समोर आलंय. म्हाडा परीक्षा पेपर फुटी प्रकरणी राज्यातील 10 एजंटांची कुंडली तपासण्यावरती सायबर पोलिसांनी भर दिलाय. आरोग्य भरती पेपर फुटीचं प्रकरण ताजं असतानाच GA सॉफ्टवेअर कंपनीचा संचालक डॉक्टर देशमुख यानं म्हाडा पेपर फोडण्याचं धाडस केलं. राज्यभरातील 10 एजंट्सकडून त्याला कोट्यवधी रुपये मिळणार होते. एजंट्सकडून म्हाडाच्या परीक्षेत बसलेल्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका कोरी ठेवण्याचा सल्ला देण्यात आला होता. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या 2 विद्यार्थ्यांनी गर्लफ्रेंडला अंगठी देण्यासाठी तसंच हाऊस मौज व्यसनासाठी चोरी केली आहे. अनिकेत रोकडे आणि वैभव जगताप अशी या आरोपींची नावं आहेत. हे दोघेही नामांकित वैद्यकीय महाविद्यालयात BA MS तृतीय वर्षात शिक्षण घेत आहेत. त्यातील अनिकेतला आपल्या गर्लफ्रेंडला अंगठी गिफ्ट करायची होती तर त्याचा साथीदार वैभवला दारू आणि मौज मजेसाठी पैसे हवे होते. त्यासाठी दोघांनी 8 डिसेंबरला हडपसरमधील एका ज्वेलर्समध्ये अंगठ्या खरेदीचा बहाणा केला. आणि यानंतर बातमी आहे Z24 तासच्या दणक्याची. Z24 तासच्या बातमीनंतर रेशन दुकानातील निकृष्ट धान्य विक्रीवरती कारवाई करण्यात आली आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांना आधार असलेल्या रेशन दुकानातून नागरिकांना अळ्या जाळ्या बुरशी असलेल्या धान्याचं वाटप करण्यात आलेलं होतं. वर्ध्यातील अरवी नाका येथील चिंतामणी धान्य दुकानामध्ये गेल्या 6 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. गोदामातूनच निकृष्ट धान्य येत असल्याचं कारण दुकानदारांना दिल्यानंतर Z24 तासनं थेट या प्रकरणाचा पाठपुरावा केला आणि अधिकाऱ्यांना गाठलं. त्यानंतर
पुरवठा अधिकाऱ्यांनी तातडीने या प्रकरणाची दखल घेऊन निकृष्ट धान्य तातडीने गोदामात पाठवण्याची सूचना दिली आहे। दाखवली मी ना साहेबांनी पाहले धान्य कसा आहे, त्यांनी डायरेक्ट मग ते म्हणे चला म्हणे आपण धान्य चेक करू म्हणे, धान्य चेक करायला आलो आहे। आता ज्या कोणी ठेकेदारांनी ते चान पाठवलेलं असन त्यांच्यावर ते योग्य ती कारवाई केली पाहिजे, कारण का ते दर महिन्याला ते तसेच पाठवतात। आणि म्हणलं त्या दिवशी तर ते उलट्या भाषेत बोलतात, त्यांचे जे कामगार होते तिथं बसून डीओसी ऑफिसला गेलो होतो ते म्हणे नागपूर बी पाहते म्हणे आम्ही वर्धा बी पाहतो म्हणे आम्ही काहीच नाही करू शकत म्हणे, जेव्हा साहेब येणार तेव्हा पाहणार म्हणे। आज इथे वर्धा जिल्हा होलसेल व रिटेल स्वस्ताने दुकान वर्धा इथे धान्याची पाहणी केली असता तांदूळ हा खराब प्राप्त झालेला आहे। त्याच्यामध्ये तांदळामध्ये आपण इथे पाहू शकतो धूळ आणि सोंडे व अळ्या बारीक जाळे पण याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे। तर हा आम्ही तांदूळ जो आहे हा शिधापत्रिका धारकांना वाटप न करण्याच्या सूचना स्वस्ताने दुकानदारांना दिलेल्या आहे व त्यांना हा त्वरित आम्ही बदलून देण्याची उपाययोजना करीत आहोत। बहिणाबाईंची जात्यावरची ओढ म्हणजे